नमस्कार. आपल्या सर्वांचे कृष्णसखी कलाकुसर या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण हे सुंदर कप प्लेसमेंट बनवायला शिकणार आहोत. सरबताचा ग्लास, कप किंवा नैवेद्याची वाटी ठेवायला हे सुंदर असे लोकरीचे प्लेसमेंट आहे. कोस्टर सुद्धा म्हणतात त्याला, क्रोशेट कोस्टर. तर हे कसे बनवायचे हे या व्हिडिओमध्ये मी व्यवस्थितरित्या सांगितले आहे. तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पण बघून असंच बनवायला शिकू शकता. यासाठी मी 3mm क्रोशिया हुक आणि 4 प्लाय वूल वापरली आहे. तुम्ही 2.5 क्रोशिया हुकनी पण करू शकता, पण मग त्याने साईज थोडा छोटा येईल. तुमच्या रिक्वायरमेंटनुसार तुम्ही हुक साईज बदलू पण शकता, किंवा यापेक्षा छोटा साईज पाहिजे असेल तर हे राऊंड पण कमी करू शकता. एक मॅजिक सर्कल बनवायचा आहे. त्यानंतर इथे 2 चेन करायच्या, 1 2, आणि या सर्कलमध्ये डबल क्रोशिया करायचा. 2 चेनचा एक आणि हा एक, असे 2 डबल क्रोशिया झाले. परत एक डबल क्रोशिया, असे आपल्याला टोटल 12 डबल क्रोशिया करून घ्यायचे आहे या सर्कलमध्ये. तर हे 12 डबल क्रोशिया झाल्यावर दाखवते. 12 डबल क्रोशिया झाले आहे. त्यानंतर हे क्लोज करायचा हा सर्कल, आणि याच्यात जे सुरुवातीला आपण 2 चेन केले आहे त्याच्या दुसऱ्या चेनमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं. तर एक चेन करायची आणि हा धागा कापून घ्यायचा आहे. यानंतर आता आपल्याला रेड कलरचा धागा घ्यायचा आहे. तो जोडायचा आहे. तर एक स्लिप नॉट करून घ्यायची आणि इथे कोणत्या पण एका स्टिचवर जोडायचं, याला सिंगल क्रोशियाने. याच ठिकाणी अजून एक सिंगल क्रोशिया करायचा. नेक्स्ट स्टिचमध्ये परत 2 सिंगल क्रोशिया सेम स्टिचमध्ये. असे सगळ्या स्टिचमध्ये 2-2 सिंगल क्रोशिया करायचे आहे. प्रत्येक एका स्टिचवर 2 सिंगल क्रोशिया. तर अशा प्रकारे हा राऊंड कंप्लीट करून घेऊ. अशा प्रकारे या राऊंडमध्ये आपण 2-2 सिंगल क्रोशिया प्रत्येक स्टिचमध्ये केले आहे. त्यानंतर इथे फर्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिचने जोडून घ्यायचं आणि एक चेन करायची. इथूनच आपण डायरेक्ट व्हाईट कलर टाकू शकतो, किंवा हा धागा कापून नंतर सिंगल क्रोशियाने पांढऱ्या रंगाचा धागा जोडू शकतो. इथूनच जर टाकायचं असेल तर कसं करायचं, हा जो एक चेन केली आहे तिथे गॅप ठेवायची आणि त्यामधून व्हाईट धागा घ्यायचा. इथे 2 चेन करायच्या. या चेनमध्ये परत एक डबल क्रोशिया. एका ह्याच्यात 2 डबल क्रोशिया झाल्यानंतर नेक्स्ट स्टिचवर एक डबल क्रोशिया, त्याच्या नेक्स्ट स्टिचवर 2 डबल क्रोशिया सेम स्टिचवर. म्हणजे एका ह्याच्यात 1 वेळा आणि नेक्स्ट ह्याच्यात 2 वेळा, या पॅटर्नने हा राऊंड करायचा आहे. आता 1 वेळा केला, आता नेक्स्ट स्टिचमध्ये 2 वेळा डबल क्रोशिया, 1 2. तर या सिक्वेन्सनी हा राऊंड पूर्ण करून घेऊ. अशा प्रकारे हा राऊंड पूर्ण झाला आहे. नंतर इथे एक स्लिप स्टिच करून जोडायचं. आता इथे परत लाल कलरचा धागा आपल्याला जोडायचा आहे. हा पांढरा धागा न कट करताच हा रेड धागा आपल्याला इथे घ्यायचा आहे, जो आपण आधी पण तसाच ठेवला होता, कापलेला नव्हता. तर तो इथे आणायचा आणि व्हाईट धागा ओढायचा. मी इथे
टाईट झालं की आता 2 चेन करायच्या, एक चेन करायची आणि त्याच गॅपमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा. नेक्स्ट स्टिचवर एक सिंगल क्रोशा, परत नेक्स्ट स्टिचवर एक सिंगल क्रोशा आणि त्यानंतरच्या स्टिचवर 2 सिंगल क्रोशे सेम स्टिचवर, एक एक 2, पुन्हा एक नेक्स्ट याच्यावर, त्याच्यानंतर पण दुसऱ्या याच्यावर एक आणि आता 2 झाले, एक एक सिंगल क्रोशा करून नेक्स्ट स्टिचवर 2 सिंगल क्रोशे सेम स्टिचवर. तर या सिक्वेन्सनी हा राऊंड पूर्ण करून घेऊ. एक एक झाले, आता इथे 2. हा रेड कलरने पण राऊंड पूर्ण झालाय करून, ते स्लिप स्टिचने जोडलं. आता परत व्हाईट कलरच्या धाग्याने सुरू करायचं आहे. तर न कापता, लाल कलरचा न कापता डायरेक्ट आपण याला जोडत आहे. इथे 3 चेन करायच्या आणि सेम स्टिचवर एक डबल क्रोशा, म्हणजे एका स्टिचवर 2 डबल क्रोशे झाले. 3 चेनचा एक आणि हा एक. आता नेक्स्ट स्टिचवर एकच डबल क्रोशा करायचा, त्याच्या नेक्स्ट स्टिचवर पण एक आणि त्याच्या नेक्स्ट स्टिचवर पण एक, म्हणजे 3 वेळा एक एक डबल क्रोशे. आणि त्यानंतरच्या स्टिचवर एक सेम स्टिचमध्ये 2 डबल क्रोशे, 3 वेळा एक एक आणि नंतर 2 सेम स्टिचमध्ये. तर या सिक्वेन्सने हा राऊंड करायचा आहे. हे बघा 3 झाले, आता पुढच्या याच्यात 2. अशा प्रकारे आपला हा राऊंड पूर्ण झाला आहे. आता इथे स्लिप स्टिच केल्यानंतर व्हाईट धागा न ओढता लालच घ्यायचा, कारण आता याच्या समोरचा राऊंड लाल धाग्याने करायचा. तर एक चेन करायची, त्याच स्टिचमध्ये एक सिंगल क्रोशा करायचा, नेक्स्ट स्टिचवर एक सिंगल क्रोशा. असे आपल्याला प्रत्येक एका स्टिचवर एक एक सिंगल क्रोशा करायचे 4 वेळा. 1 2 3 4 आणि हा फर्स्ट केला होता. आता हे 4 झाल्यानंतर इथे 5th स्टिचमध्ये 2 घ्यायचे एका स्टिचवर आणि आता नंतरच्या परत 4 स्टिचेसवर, म्हणजे जे व्हाईट कलरचे डबल क्रोशे त्याच्यावर एक एक सिंगल क्रोशा आणि 5th स्टिचवर 2. 4 झाले. आता 5th स्टिचवर सेम स्टिचमध्ये 2 सिंगल. ह्या सिक्वेन्सने हा राऊंड कंप्लीट करून घेऊ. हा राऊंड सुद्धा पूर्ण करून झाला आहे. आता यानंतर परत व्हाईट कलर घ्यायचा आहे आणि ह्याच याच्या आधीच्या राऊंडसारखाच हा आहे, पण इथे आपल्याला स्लिप स्टिचने पहिले जोडायचे आणि स्लिप स्टिचने जोडतानाच आपण हा पांढरा धागा घेणार आहोत. हा राऊंड जसा संपला इथे, आता इथे आपण जोडत आहे. तर इथे रेड न घेता व्हाईट घ्यायचा हुकवर आणि तो इकडे आणायचा या रेडमधून. आले लक्षात? आता पुढचं वर्क व्हाईट कलरच्या धाग्याने करायचं आहे. 3 चेन, सेम स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया, त्यानंतरच्या स्टिचमध्ये एक डबल क्रोशिया, अशा आपल्याला
4 वेळा, 5 वेळा एक एक डबल क्रोशे करायचे, म्हणजे 5 स्टिचेसमध्ये एक एक डबल क्रोशे. पहिल्यांदा 2 झाले एका ह्याच्यात, आता 5 वेळा एक एक घ्यायचे. 5 वेळा एक एक डबल क्रोशे घेतला आहे. आता नेक्स्ट स्टिचमध्ये 2 वेळा घ्यायचे, म्हणजे 6 स्टिचमध्ये 2 वेळा. परत यानंतर 5 स्टिचेसवर एक एक डबल क्रोशे आणि 6 स्टिचवर मग 2 डबल क्रोशे सेम स्टिचमध्ये. बाकी सर्व सेम आहे. तर या पॅटर्नने हा राऊंड पूर्ण करून घेऊ. हा राऊंड पूर्ण झाल्यावर मी दाखवते. या पॅटर्नने हा राऊंडसुद्धा पूर्ण करून झाला आहे. आता थर्ड चेनमध्ये आपण स्लिप स्टिचने जोडून घेऊ. आता नेक्स्ट राऊंडसाठी हा जरा वेगळा राऊंड आहे. यासाठी आपल्याला 3 चेन करायचे आहेत आणि नेक्स्ट स्टिचवर एक डबल क्रोशिया, त्याच्या नेक्स्ट स्टिचवर एक डबल क्रोशिया. हा राऊंड वेगळा याच्यासाठी आहे कारण आता इथे आपल्याला असे हार्ट शेप बनवायचे आहेत. तर ते कसे बनवायचे व्यवस्थितरित्या समजून घ्या. 5 डबल क्रोशे करायचे आहे, म्हणजे प्रत्येका स्टिचवर एक एक डबल क्रोशे. नंतर नेक्स्ट स्टिचमध्ये हाफ डबल क्रोशिया, त्याच स्टिचमध्ये परत एक हाफ डबल क्रोशिया. 6 स्टिचवर 2 हाफ डबल क्रोशे सेम स्टिचमध्ये. 3 चेन करायच्या, यावर लूप घ्यायचा हुकवर एक, आणि हे जे 2 हाफ डबल क्रोशे त्याच्या मध्यातून हुक टाकायची आणि इथून इथे 2 वेढे घ्यायचे आहेत. नंतर इथून हुक टाकायचे 2 डबल क्रोशेच्या मध्यातून आणि याच्यामधून 3 वेळा काढायची हुक बाहेर. 2 3 हा झाला ट्रिपल क्रोशा. परत एक तसाच ट्रिपल क्रोशा करायचा आहे. या 2 हाफ डबल क्रोशेच्या मध्यातून हुक टाकायचे. 3 ट्रिपल क्रोशे झाले आहे. त्यानंतर एक डबल क्रोशा सेम गॅपमध्ये घ्यायचा, सेम स्टिचमध्ये एक हाफ डबल क्रोशा आणि इथे पुन्हा हाफ डबल क्रोशा करायचा आहे. पण तो काय करायचा, या 2 हाफ डबल क्रोशाच्या मध्यातून टाकायचा आणि ह्या खालच्या ज्या रो आहे म्हणजे राऊंड आहे त्याच्या मध्यातून हुक काढायची आणि तिथे आपल्याला हाफ डबल क्रोशा करायचा. परत सेम गॅपमध्ये एक हाफ डबल क्रोशा करायचा आहे. परत दाखवते. एक वेढा घ्यायचा हुकवर आणि ह्या 2 हाफ डबल क्रोशेच्या मध्यातून टाकून खालच्या लाईनीच्या 2 डबल क्रोशेच्या मध्यातून हुक काढायची आणि तिथून धागा वर आणायचा आणि तिथे एक हाफ डबल क्रोशा कंप्लीट करायचा. असे आपले 2 झाले आहे. त्यानंतर पुन्हा हुक धागा घ्यायचा आणि आता इथे जे हाफ डबल क्रोशे आहेत त्याच्या खालून हुक टाकायची, वर आणायची आणि इथे एक हाफ डबल क्रोशा करायचा. 1 हाफ डबल क्रोशे झाल्यानंतर तशाच प्रकारे 2 डबल क्रोशे करायचे आहे सेम गॅपमध्ये. आणि त्यानंतर एक ट्रिपल क्रोशा तशाच पद्धतीने परत एक ट्रिपल क्रोशा. आता यानंतर 3 चेन, 1 2 3 आणि इथे अगदी याच्या टॉपवर याला स्लिप स्टिचने जोडायचं. अशा प्रकारे आपला हा एक हार्ट शेप पूर्ण झाला आहे. आता यानंतर आपल्याला रेड कलरने बनवायचा आहे. त्यासाठी इथूनच पुन्हा रेड कलर घेते, अटॅच करायचा
आणि पुढच्या नेक्स्ट स्टिचवर डबल क्रोशा करायचा. नेक्स्ट 5 स्टिचेसवर डबल क्रोशे करायचे, एक एक डबल क्रोशा. एक वेळा झाला, दोन, दुसऱ्यांदा असे 5 डबल क्रोशे प्रत्येक स्टिचमध्ये करून झाल्यानंतर 6 स्टिचवर 2 डबल क्रोशे, 2 हाफ डबल क्रोशे करायचे सेम स्टिचवर. आणि आता इथे रेड कलरचा असा हार्ट शेप करायचा. दोन हाफ डबल क्रोशे झाल्यानंतर 3 चेन करायच्या आणि या 2 हाफ डबल क्रोशेच्या मध्यात हुक टाकून एक ट्रिपल क्रोशा करायचा. मग त्यासाठी पहिले 2 वेढे घ्यायचे हुकवर आणि इथे ट्रिपल क्रोशा करायचा. पुन्हा एक ट्रिपल क्रोशे करायचे. तशाच प्रकारे 2 वेढे घ्यायचे आणि 3 वेळा हुक बाहेर काढायचे, 1 2 आणि 3. त्यानंतर डबल क्रोशा, 1 2 डबल क्रोशाच्या वेळेस 2 वेळा हुक काढायचे. आता आपल्याला इथे परत एक हाफ डबल क्रोशा करायचा. इथे एक डबल क्रोशे झाल्यावर परत एक डबल क्रोशे करायचे आधी आणि त्यानंतर मग एक हाफ डबल क्रोशे. आता पुन्हा एक डबल क्रोशा करायचा आहे. त्यासाठी एक वेढा घ्यायचा, पण हा वाला डबल क्रोशा इथे हुक टाकायची आहे 2 हाफ डबल क्रोशाच्या मध्यात आणि एक जे खाली व्हाईट कलरचा रो आहे, राऊंड आहे, त्याच्या 2 डबल क्रोशाच्या मध्यातून काढायचे आणि इथे डबल क्रोशा करायचा. परत एक तसाच करायचा. त्यानंतर एक हाफ डबल क्रोशा, हा जो हाफ डबल क्रोशे आहे त्याच्या खालून हुक टाकून करायचा आहे. यावेळेस हा व्हाईट रोच घ्यायचा नाही. एक हाफ डबल क्रोशे झाल्यानंतर इथे 2 वेळा डबल क्रोशे त्याच पद्धतीने आणि 2 वेळा डबल क्रोशे. आता ट्रिपल क्रोशा 2 वेळा. ट्रिपल क्रोशासाठी 2 वेढे घ्यायचे असतात आणि 3 वेळा हुक काढायची बाहेर. एक वेळा झाली, 2 वेळा, हे 3. परत एक असाच एक ट्रिपल क्रोशा सेम गॅपमध्ये. आता 3 चेन आणि इथे टॉपवर याला स्लिप स्टिचने जॉईन करायचं. तसा हा रेड कलरचा हार्ट शेप तयार झाला. हे असे 2 जसे केले आहे आणि मधात 5 डबल क्रोशे केले. असं पूर्ण राऊंड करायचं आहे. रेड नंतर व्हाईट राहील, व्हाईट नंतर पुन्हा रेड राहील आणि हार्ट शेप करतानाच्या ज्या स्टिचेसचा सिक्वेन्स आहे तो सेम राहील सगळ्यांसाठी. तसा पूर्ण राऊंड करून घ्यायचा आहे. या राऊंडमध्ये असे हार्ट शेप एकूण 16 येतील. 8 व्हाईट कलरचे आणि 8 रेड कलरचे. हे बघा, आता हे आपलं अशा प्रकारे पूर्ण करून झाले आहे. 16 हार्ट शेप्स आहे, 8 व्हाईट आणि 8 रेड. यावर सुंदर असं कप किंवा नैवेद्याची वाटी किंवा आपण सरबताचा ग्लास वगैरे ठेवू शकतो. हे बघा, हे कपाखाली ठेवायला खूप सुंदर दिसते. तर तुम्हाला ह्या कप प्लेसमेंटची डिझाईन खूप आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, इतरांसोबत सुद्धा शेअर करा
आणि कृष्णसखी कलाकुसर या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. यानंतर मी अशाच विविध डिझाईन्स अपलोड करणार आहे, तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील.